मंडळी आज जी आई डिश बनवतली ती तुमच्या आईन किंवा आजीन तुमका नक्कीच बनवून दिल्या नसतील आणि तुम्ही जर कोकणात रवत असलात तर तुम्ही एकदा तरी नक्कीच टेस्ट केला असतालात. तर मंडळी आज आपल्याकडे पिकलेला तवसा होता आणि लास्ट टाइम आपण याच तवशापासून खसखसा तर बनवलं पण रवलेला त्याच्यामुळे आई बोलली की तुमका अजून एक जबरदस्त डिश बनवून दाखवते. तर पिकलेला तवसा होता तर व्यवस्थित क्लीन करून घेतले आणि बिये काढल्यान आतमधनं त्यानंतर रवलेला होता तर सगळा किसून घेतल्यान किसलेला सगळा टोपात टाकल्यान आणि आई बोलली की आता आपण मस्त एक शिजवून घेऊचा असा. तर तुम्ही गूळ पण ॲड करू शकता पण आमच्याकडे रुचियाना गूळ पावडर होती त्यामुळे आईन गूळ पावडर टाकल्यान. त्यानंतर मंडळी आपण याच्यामध्ये ॲड करूचा असा मीठ त्यानंतर आपण टाकूची असा हळद आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतमध्ये टाकूचा असा गावठी तांदळाचा पीठ. तुम्ही तांदळाचं पीठ टाकू शकता आमच्याकडे गावठी तांदळापासून बनलेला होता तर की आपण विक्री करतो. त्यानंतर जसा सगळा रेडी झाला आईन परातमध्ये काढून घेतले आणि आई बोलली की ह्या सगळं आता आपण मळून घ्यायचा असा व्यवस्थित. तर जसा थंड झाला आईन पटापट सगळं मळून घेतल्यान अशा प्रकारे सुंदर गोळे केल्यान आणि त्यानंतर आपण वडे थापतो तसे आपण वडे रेडी करून घेऊचे असत. तर वडं तर रेडी झालो तेल पण तापलेलं होतं आईन आतमध्ये मस्त सोडल्यान आणि बघू शकताय आपलं वडं व्यवस्थित रेडी झालेलं असा आणि व्यवस्थित फुगलेलो पण असा. थोड्याच वेळानंतर आपल्याकडे पूर्ण प्लेट भरलेली होती वड्यांनी आणि आपण आज चाय सोबत ट्राय करणार असतो. तर मंडई आतमध्ये गोड असा त्याची टेस्ट एकदम गोड होती आणि मस्तच लागा होते चाय सोबत. तुम्ही नक्कीच ट्राय करू शकताय. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.